हॅलो, श्रद्धाज केक अँड किचनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण खूप छान अशी डोम शेप डिझाईन पाहणार आहोत. त्याच्यावर मी जेल कार्विंग करणार आहे, तेही कोणतेही कार्विंग टूल न वापरता. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. इकडे मी व्हॅनिला प्रीमिक्स केक स्पॉन्ज 3 लेअरमध्ये कट करून घेत आहे. कट केल्याच्या नंतर इकडे मी मँगो केक बनवत आहे. पाण्यामध्ये मी थोडंसं मँगो क्रश घालून घेतलेला आहे व ते आपला जो स्पॉन्ज आहे त्याला मी सोक करून घेतलेला आहे. तसेच त्याच्यावर व्हिपिंग क्रीम घालून घेऊन त्याच्यावर पुन्हा थोडंसं मँगो क्रश घालून घेतलेला आहे. सेम प्रोसिजर मी 2 लेअरला केलेली आहे. आता आपला जो लास्ट लेअर होता केक स्पॉन्जचा, तो पाहू शकता मी कसा घालून घेतलेला आहे. अशा प्रकारे घालून घेतल्यानंतर आपल्याला डोम शेप प्रॉपर मिळतो. आता मी टॉपला टूथपिकच्या सहाय्याने थोडेसे डॉट डॉट करून घेत आहे, म्हणजे त्याला होल आपल्या स्पॉन्जला घालून घेत आहे व त्याला सोक करत आहे. थोडीशी व्हिपिंग क्रीम घालून घेऊन त्याच्यावर मी पुन्हा थोडंसं मँगो क्रश घालून घेणार आहे व सर्वकडे पसरवून घेणार आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. आता मी इकडे थोडी एक्स्ट्राची क्रीम घेतलेली आहे, व्हिपिंग क्रीम. आपण रेग्युलर अर्धा किलो केक जेव्हा बनवतो त्यावेळेस आपल्या जेवढी क्रीम लागते त्याहून थोडी एक्स्ट्रा क्रीम घेतलेली आहे. मी इथे डोम शेप केक बनवत आहे व त्याला जेल कार्विंग करणार आहे पुढे, त्याच्यामुळे मला थोडी एक्स्ट्रा क्रीम लागणार आहे. सर्व केक आपल्याला क्रीमने कवर करून घ्यायचा आहे. पॅलेट नाईफच्या सहाय्याने मी सर्वकडे आपली क्रीम जी आहे ती पसरवून घेत आहे. पाहू शकता थोडासा क्रॉस धरलेला आहे मी पॅलेट नाईफ. आता इकडे माझ्याकडे एक प्लास्टिक कार्ड आहे, त्याच्या सहाय्याने मी एक्स्ट्राची जी क्रीम आहे ती काढून घेत आहे व आपल्या केकला फिनिशिंग देत आहे. प्रॉपर फिनिशिंग दिल्याच्या नंतर आपल्याला आपल्या केकला न्यूट्रल जेलने कवर करून घ्यायचं आहे. खूप सुंदर व अगदी सहजरित्या होणारी ही डिझाईन आहे. तुम्ही घरी नक्की करून पहा, आवडेल तुम्हाला. आता इकडे मी न्यूट्रल जेलमध्ये ग्रीन कलर घालून घेतला होता व पूर्ण केक आपल्याला त्या जेलने कवर करून घ्यायचा आहे. पाहू शकता मी एका पायपिंग बॅगला छोटासा कट दिला होता व त्याच्या सहाय्याने आपल्या केकवर जेल घालून घेत आहे. तसंच पुढे मी इकडे माझ्याकडे जो प्लॅस्टिक कार्ड आहे त्याच्या सहाय्याने आपला जो जेल त्यावर आपण घालून घेतला होता तो पूर्ण पसरवून घ्यायचा आहे. जस्ट मी कार्ड आपल्या केकवर धरलेला आहे व माझा टर्न टेबल फक्त फिरवत आहे. पाहू शकता जिथे जिथे तुम्हाला कमी वाटत असेल, आपला जेल कमी आहे, तिथे तिथे तुम्ही पुन्हा घालून घेऊ शकता. आता माझ्याकडे एक सुरी, म्हणजे एक नाईफ म्हणतो आपण त्याला, ही तुमच्याकडे सर्वांकडेच अवेलेबल असते घरामध्ये. पाहू शकता त्या सुरीच्या सहाय्याने मी कसा छान प्रकारे त्याला कार्विंग करून घेत आहे. मी जस्ट सुरी घे धरलेली आहे उजव्या हातात माझ्या व मी आपल्या केकमध्ये ती घालून घेऊन थोडीशी आपली क्रीम बाजूला सरकवत आहे. पाहू शकता पूर्ण केक एक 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 सिंगल लाईनने आपल्याला कवर करून घ्यायचा आहे. पाहू शकता हळूहळू खूप छान असा सुंदर केक होतो आहे आपला रेडी. नवीन नवीन व्हिडिओज, नवीन नवीन आयडियाज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, श्रद्धाज केक अँड किचन. छान केक आपला रेडी होत आहे. पाहू शकता मी एकदम टॉपपर्यंत कार्विंग करून घेत आहे केकच्या. छान असा केक रेडी होतो आहे. जवळजवळ 90% आपला केक रेडी आहे. पाहू शकता खूप छान अशी कार्विंग आलेली आहे. आता मी पुढे B14 नोझल नंबरचा यूज करणार आहे व त्याच्या सहाय्याने केकच्या खालील बॉर्डर देऊन घेणार आहे. पाहू शकता कशा प्रकारे मी बॉर्डर देत आहे, खूप छान. त्याच्यामध्ये मी कोणताही कलर मिक्स केला नव्हता. आपल्या क्रीममध्ये व्हाईट कलरची मी बॉर्डर देऊन घेतलेली आहे. B14 नंबरचा नोझल आहे व तसेच त्याच नोझलने मी 2 छोटे छोटे रोज काढून घेतलेले आहेत. पाहू शकता केकच्या आपल्या टॉपला व तसेच माझ्याकडे काही चॉकलेट गार्निशिंग रेडी आहेत. ह्याची व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे.
चॉकलेट गार्निशिंग कशी बनवायची आहे ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिकडे जाऊन तुम्ही पाहू शकता। तसेच आता मी इकडे चेरीच्या सहाय्याने आपल्या केकला लास्ट फिनिशिंग देत आहे। पाहू शकता माझा खूप सुंदर असा केक रेडी आहे। तसंच माझ्याकडे इकडे छोटे सिल्वर कलरचे डेकोरेशन बॉल्स आहेत, ते मी जस्ट आपल्या केकवर मध्ये मध्ये घालून घेतलेले आहेत। अगदी सोप्या रीतीने आपला जेल कार्विंग केक डोम शेपमध्ये एकदम रेडी आहे। खूप सुंदर पाहू शकता डिझाईन झालेली आहे। व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा। थँक्यू।